नमस्कार, मी डॉक्टर विलास मंगवडे, प्रॉपर आसोली गावचा आहे। तर आज हा जो आपल्या कोकणशाहीने जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये आज हा जो कोकण शाही रत्न पुरस्कार दिलेला आहे तो वाखाणण्याजोगा आहे। आजपर्यंत कुठल्याही चॅनलने सर्वसाधारण लोकांना कुठल्याही प्रकारचे पुरस्कार किंवा कुठल्याही प्रकारचे उद्योजकांना कुठल्याही प्रकारचे प्रोत्साहन दिलेले नाही। त्यासाठी यांनी काही सरांनी जो हा पुरस्कार दिलेला आहे तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे। इथून पुढचा त्यांचा जो वाटचाल आहे, हा जो वर्धापन दिन होता त्या वर्धापन दिनाला ओंकार चिकित्सालय आणि श्री साई व्यसन मुक्ती केंद्र पुढा यांच्यातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो। आणि इथून पुढचे प्रोग्राम प्रत्येक कार्यक्रमाला आमचा सहकार्य कायमस्वरूपी साई सरांना राहील, चिन्मयला राहील आणि हेदरकर सरांना राहील आणि पूर्ण कोकणशाही टीमला आमचा सदैव सपोर्ट राहील। धन्यवाद।